रात्रीच्या टाइमला वावरात पार्टी करत होतो तेवढ्यातच आम्हाला अचानक बाईचा आवाज आला. ते झालं असं की झोपेतून उठल्याबरोबर आपला माऊस म्हणे की आपला हत्ती आणायला आपल्याला मटर घालायला लागते. पण त्याच्या पहिले पेरणी यंत्र ट्रॅक्टरला जोडायला काढून टाका लागते. मग का पेरणी यंत्र काढून मटर घालायला निघलो आणि तेवढ्यातच आम्हाला रस्त्याने ट्रॅक्टरवाले दादा भेटले आणि मला म्हणत की शुभमराव तुम्ही जशी व्हिडिओ मध्ये दाखवता ना तसे ओरिजिनल मध्ये म्हटलं बा आपलं काम तसंच आहे, आपण जे करतो तेच व्हिडिओ मध्ये दाखवतो. मटर गावलीहून आपला हत्ती जोडला डायरेक्ट घरी जायला निघलो आणि जाता जाता दिमाग थंड करायसाठी आम्ही स्प्राईट पिली. आमच्या पैसे नाही बरं मामाच्या पोऱ्याच्या. मी जर आपल्या मावशीच्या घरी पोरजीला गेलो म्हणजे पार्टी मिशन करायला लागते. रपारप आपल्या 2-4 मित्राला फोन लावला, त्याच्याकडून फंड घेतला. राजकारणावाला फंड नाही रे बा, आपल्या गावरान पार्टीचा फंड. टमाटे अद्रक लसूण कांदा मसाला फसाला घेऊन आम्ही घरी आलो. येता बरोबर कांद्या आणि टमाट्याचं चिरहरण करून टाकलं. तरी त्याचा जीव नव्हता गेला म्हणून मिक्सर मधून काढलं. भावांनो 2 दलिंदर तुम्हाला व्हिडिओ दिसू राहिला ना, हे आमचे चीफ गेस्ट आहे. प्रत्येक पार्टीमध्ये झाले नुसतं खायला येतं, पहिलेपासून करू लागेल येतच नाही. पण मग आम्ही काही एवढं मनार घेत नाही, जाऊ दे बा आपले जाय. वावरात येता बरोबर आम्ही भांडे घासणं सुरू केले आणि तेवढ्यातच आम्हाला बाईचा आवाज आला. अरे बाबा फाटून डायरेक्ट हातातच आली होती ना रे बा विषय. अरे माझा लोटा जीव गेला असताना एखाद्याचा आल्यानं मोबाईल मध्ये आवाज लावला होता. नॉनव्हेज खाणाऱ्यांसाठी चिकन आणलं होतं, म्हणजे व्हेजिटेरियन आहे त्याच्यासाठी रोजचीच ते आपली शेवभाजी. कसं टाक पाणी आणि कर चिचोनी. नाद करते का ते जमत नसतं, त्यासाठी असं दाखवा लागतं. एक चूल व्हेजिटेरियन वाल्यासाठी एक चूल नॉनव्हेज वाल्यासाठी. काही झालं चालेल पण मैत्री तुटायला नाही पाहिजे. मसाले सगळे एकाच बनायचे, फक्त फोडणी अलग अलग द्यायची. पुरे मिलेर बा का तरी बा. आता होईन भाऊ पट्टातोड कार्यक्रम. चला भावांनो आजच्या सपट व्हिडिओ मध्ये एवढंच. आता पुढचा व्हिडिओ पाहायचा असेल तर फॉलो करून घ्या.